नमस्कार, चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी पामिस्ट्रीमध्ये जर मंगळ पर्वतावर स्टार असेल तर भरपूर प्रमाणात भूमीचा लाभ होतो. तसेच मनाचे कारक जे आहे त्यामध्ये देखील यश मिळते, मोठे यश संपादन करता येते. तसेच पत्नी, माता यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लाभ होण्याचे चान्सेस असतात. पत्नीकडे एखाद्या व्यक्तीला भाऊ नसेल, एकटीच असेल आणि भरपूर भूमी असेल तर तिचाही लाभ होऊ शकतो. तसेच सूर्यपर्वतावर जर झेंडाचं निशाण असेल, हा आहे सूर्यपर्वत, हा आहे चंद्रपर्वत, तिथं स्टार आहे. तर मग अशी आपण ह्याच्याबद्दल बोलत होतो. तरी आता आपण याच्याबद्दल बोलूया. हा सूर्यपर्वत आहे, करंगळीचा शेजारचा पर्वत. या पर्वतावर जर झेंड्याचं चिन्ह असेल तर या व्यक्ती कोणत्या क्षेत्रात असेल त्यामध्ये उच्च पद प्राप्त करू शकतो. म्हणजे जर शिक्षणाच्या क्षेत्रात असेल तर शिक्षक असेल तर तो मुख्याध्यापकापर्यंत जाऊ शकतो. हे सत्य अनुभवातले हातातले अनुभव आहेत. तरी गुरुपर्वताचं पण तसंच आहे. ज्या क्षेत्रात व्यक्ती असतो त्या क्षेत्राचं उच्च पदाचं स्थान त्याला मिळतं. जर समजा तो शाळेतच आपण म्हणतो शिक्षक असेल तर त्याला प्राचार्याचं पद प्राप्त होतं. जर असं चिन्ह त्या व्यक्तीच्या स्वतःच्या हातावर नसेल आणि त्याच्या पत्नीच्या हातावर जर असेल तरी त्या व्यक्तीस तिची पत्नी जर नोकरी करत नसेल तर त्या व्यक्तीस पत्नीऐवजी जर तो नोकरी करत असेल, म्हणजे पत्नी नोकरी करत नसेल आणि तो नोकरी करत असेल तरी देखील त्याला उच्च पद शेवटी का होईना प्राप्त होते. आणि तरी हे सत्य अनुभवातले चिन्हांचा अभ्यासातून सांगत आहेत. तरी माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त शेअर करा माहिती. कमेंट करून नक्की सांगा आणखीन कोणाच्या हातावर काय असेल तरी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. कुणाला हाताचे रेषांचे काय माहिती हवी असेल तर ती नक्की मिळेल. तरी धन्यवाद. तरी घंटीचं बटन नक्की दाबा सबस्क्राईब करून, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल आणि हे सगळं फ्री आहे. तरी धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.